Hey y'all, come look at this. जलवा है हमारा। रुको जरा सबर करो। कसं काय मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर खाच्यांमध्ये खुचूंग पद्धतीनं स्वागत करतो तुमचं आपल्या चॅनलला. आज एक कडक एकदम व्हिडिओ टाकलेला आहे आपण, जब्बर एकदम व्हिडिओ टाकलेला आहे. ही व्हिडिओ फक्त आपण 1 ते 2 मिनिटात बनवू शकतो. काय नाही, फक्त क्लिप ॲड करायची, फोटो ॲड करायचा आणि इफेक्ट टाकायचा. हा झालं. आज लई ट्रेंडिंगला चालतो व्हिडिओ. ही काय माहीत का माहीत नाही मला कारणाचं मागचं का ट्रेंडिंगला चालतो आहे, पण ट्रेंडिंगला चालतो एवढं माहिती आहे मला. पर ह्या व्हिडिओचं मटेरियल आपण डिस्क्रिप्शनला देऊन दिलं आहे आणि बीटमार्क शेक इफेक्ट सगळं पण डिस्क्रिप्शनला आहे. तर तुम्हाला सांगू देतो बीटमार्क शेक इफेक्ट आज दोन एकत्र केलेले आहे आपण, कारण व्हिडिओ लई सोप्पा काय बोलायचं शब्दच नाही तर एवढा सोप्पा व्हिडिओ आहे. तर आपण आधी काय करूया, डेमो बघूया आणि लगेच कंटिन्यू करूया व्हिडिओ. ओके, तर डेमो बघायच्या आधी तुम्ही एक छोटंसं काम करा, व्हिडिओ लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब नसेल केलं सबस्क्राईब करा आणि टेलिग्रामला देखील जॉईन व्हा, कारण टेलिग्राम तिथे आपण मटेरियल देत असतो. टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्सला भेटून जाईल. तर चालू करूया लगेच आपला आजचा व्हिडिओ. Once more. मज़ा आया। तर डेमोमध्ये पाहिलेला व्हिडिओ आहे, तशा प्रकारचा व्हिडिओ बनवण्यासाठी ह्या व्हिडिओचं बीटमार्क शेक इफेक्ट लागणार आहे आणि मटेरियल लागणार आहे. आपण पहिल्यांदा बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करूया. बीटमार्क प्रोजेक्ट ओपन केला आपल्याला अशा प्रकारे काय दिसून येईल. तर सिम्पली पहिल्या बीटवर 0च्या बीटवर व्हायचं प्लस मीडिया, नंतर ह्या व्हिडिओचं मटेरियल आहे ते जायचं आहे. तिथे गेल्यानंतर क्लिप दिसेल एक 4 सेकंदाची, तर तिला ॲड करायची आणि डायरेक्ट ॲरो क्लिक करायचं. तुम्हाला सांगतो त्या प्रकारे करायचं मित्रांनो. आता आपण क्लिप ॲड केली तर त्या क्लिपवर टच करून हा ॲरो आहे ना 2 नंबरचा, तर त्या ॲरो क्लिक करून अशा प्रकारे ॲरो क्लिक करून 4.8ला बीट द्यायची आणि 4.10ची मायनस करून द्यायची. ओके, म्हणजे कट करून द्यायची. कट केल्यानंतर सिम्पल याचं 4.8च्या बीटला आल्यानंतर प्लस व्हिडिओ मीडियामध्ये गेल्यानंतर सिम्पली मॉडेलचा फोटो ॲड करून 3 डॉट फिल कंपोजिशन एरिया करायचा. नेक्स्ट बीटला येऊन उरला पार्ट अशा प्रकारे कट करायचा. परत प्लस मीडिया मॉडेलचा फोटो 3 डॉट फिल कंपोजिशन एरिया थोडासा अशा प्रकारे ह्याला ॲडजस्ट करायचा. तुमच्या मॉडेलचा जो काय फोटो असतील त्यानुसार तुम्ही ॲडजस्ट करायचे आहेत ऑल फोटोज. परत प्लस मीडिया मॉडेलचा फोटो 3 डॉट फिल कंपोजिशन एरिया, परत नेक्स्ट बीट परत प्लस मीडिया मॉडेलचा फोटो 3 डॉट फिल कंपोजिशन एरिया. ही प्रोसेस सर्व फोटोजना करून द्यायची आपण अशा प्रकारे. आता शेवटची बीट आहे त्याला पण आपण हा फोटो ॲड केलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता फोटो कसे ॲड केलेले. तर आपण फोटोज ॲड केल्यानंतर सिम्पली इथं 4.8च्या बीटला आल्यानंतर प्लस मीडिया आणि मीडियामध्ये गेल्यानंतर तुम्हाला एक दिसेल खाली एक स्ट्रिप आहे हॅपी बर्थडे ब्रदर नेमची. तर ते ॲड केल्यानंतर सिम्पली लास्टला जाईल त्या त्या PNG टच करून शेवटपर्यंत लॉंग करून द्यायचं आहे. त्यावर टच करून 3 डॉट फिल कंपोजिशन एरिया. ओके, एवढं झाल्यानंतर सिम्पली काय करायचं, 4.8च्या बीटला यायचं आहे. सर्वात पहिल्यांदा काय करायचं, तुम्ही बॅक येऊन शेक इफेक्टचा प्रोजेक्ट ओपन करायचा. मॉडेलच्या फोटोवर टच करायचं, इफेक्ट्स 3 डॉट कॉपी पेस्ट केल्यानंतर इथून सिम्पली बॅक येऊन बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करायचा. 4.8च्या बीटला जाऊन मॉडेलच्या फोटोवर टच करायचं, इफेक्ट्स 3 डॉट पेस्ट इफेक्ट. नंतर सेकंड फोटोला पण इफेक्ट्स 3 डॉट पेस्ट इफेक्ट. तिसऱ्या फोटोला पण इफेक्ट्स 3 डॉट पेस्ट इफेक्ट. असे जे काय तुम्हाला सर्व फोटो दिसतील तर त्या सर्व फोटोजना हा इफेक्ट देऊन द्यायचा आहे आपण. तर सर्व फोटोजना इफेक्ट देऊन झालेला आहे. तर काय करा, सिम्पली इथं 4.8च्या बीटला परत एकदा आल्यानंतर प्लस मीडिया आणि ओव्हरले इफेक्ट आहे दिसतो तुम्हाला हा थोडा फायरवाला, तो ॲड करून द्यायचा आहे. ॲड केल्यानंतर त्यावर टच करून द्यायचं, 3 डॉट फिल कंपोजिशन एरिया, नंतर ब्लेंडिंग लाईट स्क्रीन. ही प्रोसेस केल्यानंतर सिम्पली तुमचा जो काही लोगो असेल तो लोगो तुम्ही त्या व्हिडिओत ॲड करू शकता. आणि ॲड केल्यानंतर तुम्ही व्हिडिओ एक्सपोर्ट करण्यासाठी त्या अगोदर ह्या व्हिडिओची जी काही लेंथ आहे शेवटची ओव्हरलायची तिला 14.18 पर्यंत ठेवायचं आहे. बाकी उरला पार्ट कट करून द्यायचा आहे. ह्याच्यानंतर तुमचा जो काय
म्हणजे तुमचा जो काय लोगो वगैरे असेल वॉटरमार्क ते तुम्ही ते ॲड करायचे. ॲड केल्यानंतर सिम्पली व्हिडिओ एक्सपोर्ट करण्यासाठी वर ॲरो क्लिक करायचं, एक्सपोर्ट करून द्यायचं आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आवडलं असेल तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा.